पूनम सोमेश्वर डोके. अच्छा, तर तुम्ही कुठे राहिलात? आळेफाटा. आळेफाटा. हो. बर, या आजी तुमच्या सासूबाई आहे. सासूबाई आहेत? हां. बर, अच्छा. तुम्हाला काय आणि सगळ्यात लहान सूनबाई यांची घरामध्ये? ओके. आणि माझ्या मुलाला सर्दीचा आणि दम्याचा याचा खूप त्रास व्हायचा. तेव्हा तो आता क्लिनिकच्या चहामुळे त्याला खूप फायदा झालेला आहे आणि मला पण खूप फायदा झालेला आहे. तुम्हाला काय काय समस्या होती? तुम्हाला काय काय त्रास व्हायचा? मला असं दम लागायचं, चाललं का थोडं कंबर वगैरे दुखायची. हां. आता सगळं व्यवस्थित आहे आणि आता थायरॉइडचं पण औषध घेणार आहे मी आता थोडं. म्हणजे थायरॉइडचा आजार आहे तुम्हाला? हो, थायरॉइड आता हे आहे. प्रोडक्ट तुम्ही घेणार त्यासाठी ना? हो हो. RGGL चालू केलं? नाही चालू केलं. अच्छा. स्पिरुलिना खातीये. स्पिरुलिना चालू केलं. RGGL पण चालू करा आणि ते एक मोरंजी म्हणून नोनीची ज्यूस आहे ना, एन्झाईम, हां. ते पण घ्यायचं याच्याबरोबर. ओके. बरं, तुम्ही ही माहिती चहाची देता आता? हो, देतो ना. क्या बात. भरपूर जणांना सांगतो आम्ही, घरोघरी चहा देतो आणि सगळ्यांना सांगतो DNXचा चहा प्या. आणि माझ्या मुलाचा पण त्रास कमी झाला. माझ्या मम्मीकडे गेले की मी माझ्या मुलाला सर्दीचा त्रास व्हायचा, आता तो होत नाहीये, खूप छान होतो. आणि माझा मुलाचा DNXचा चहा पितो, कोकोजी पितो. हा, माझा थायरॉइड कमी झाला, नॉर्मल झाला. थायरॉइड ना? थायरॉइड नॉर्मल झाला. म्हणजे फक्त स्पिरुलिना चहा घेताय, तुमचा थायरॉइड नॉर्मल झाला? नॉर्मल झाला. आता एक काम करा. डॉक्टर चकित झाले, म्हणले असं कसं झालं. आम्ही सांगितलं नाही त्यांना हे आम्ही हे घेतो म्हणून. माझी मम्मी म्हणली सांगू नको त्यांना काही, फक्त तुझं काम रेग्युलर करत जा, चहा पेत जा आणि स्पिरुलिना खात जा. आणि आम्ही पण घेऊ बोलले ते काय बोलले, डॉक्टर आम्ही पण घेऊ. माहिती का, कल्याणचे आहेत. अच्छा. राव डॉक्टर आहेत. बर. त्यांनी मला तपासल्यामुळे सगळं त्यांना पण बरं वाटलं असेल की थायरॉइड सारखी समस्या यांची एकदम रिपोर्ट नॉर्मलला आले. फक्त आता एकच आहे, तुम्हाला जो अनुभव आलाय ना तो शेअर करा प्रत्येकाला. बऱ्याचशा लोकांना याची ताकद अजून माहिती झालेली नाही. एक घरामध्ये आपल्याला गॅनोडर्मा DXN प्रोडक्ट DXNचा चहा घेऊन जायचा आहे. चालेल आणि एक मोठं नेटवर्क उभं करा. तुम्ही सुद्धा एक मोठे क्राऊन डायमंड क्राऊन अँबॅसेडर बनू शकता. तुम्हाला फक्त 10 लोकांना जिद्दीला पेटलेले लोक 10 त्यांना डायमंड बनवा. सासूबाईंना मोठंच करायचं. आणि तुमचं